नमस्कार, मी भाऊ कदम रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज तुम्हाला माझ्याकडून सरप्राईज आहे. एक मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, साबुदाण्याचा सरबत आहे की नाही, नवीन आहे ना. हां, तर साहित्य लिहून घ्या. गरम मसाला, एक कांदा, नंतर मटाचा मसाला. सॉरी, मी वेगळीच रेसिपी दाखवते तुम्हाला. खरी रेसिपी दाखवायला आपल्याकडे अर्चनाताई येणार आहे. आता त्यांची मी वाट बघतोय, त्यांना बोलवतो. सॉरी, लिहून नका घेऊ. अर्चनाताई सांगतील ते लिहून घ्या. या ताई. नमस्कार. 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 भाऊ कदम आले म्हटल्यावर हा निष्किलपणा झालाच पाहिजे, हसवाहसवी झालीच पाहिजे, बरोबर की नाही? आज तुम्हाला आम्ही गोकुळाष्टमी स्पेशल खास बोलवलेला आहे आणि त्याची आपण रेसिपी करतोय बदामाचा हलवा. वा वा. आपण तूप थोडंसं वितळून घेणार आहोत. साधारण आपण घेतले इकडे 4 चमचे, पण आधी मी 1च चमचा घालणार आहे. ओके. बरं भाऊ, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुमचं भालचंद्राचे भाऊ तुम्ही कसे झालात? म्हणजे जनरली कसं पुरुषांना भाऊ म्हटलेलं आवडत नाही ना. हां, ते नंतर तोटा होतो. पण ते आता ॲक्च्युली काय आलं, लहान असताना घरच्यांना फोड करता येत नाही माझ्या नावाची. बघा ना तुम्ही, भालचंद्र, भाल्या नाही, नंतर भावड्या नाही झालं, म्हणून भाऊ झालं. नाहीतर जनरली आपण राजेशला राजू, राजा अशी अनेक नावं झालेली आहेत. पण माझं घरी नाव भाऊ ठेवलं, बहिणीचं ताई ठेवलं. हे कित्येक वर्ष भालचंद्र हाक जरी मारली कोणी तरी माझं लक्ष नसायचं, कारण नावाची सवयच नाही. त्यामुळे भाऊ नावच फेमस झालं आणि तेच कायम राहिलं. मग आता म्हणतात तू भाऊच ठेव नाव, ते बरं पडेल. अकाउंटला सुद्धा तेच ठेव. आता आपलं तूप वितळलेलं आहे. आता आपण काय करूया, बदामाची पेस्ट करून घेतलेली आपण. बदामाची पेस्ट. बदाम सालं काढून घेतली, गरम पाण्यात घातली थोडीशी, साधारण 150 ग्रॅम घेतली मी. आणि त्याची सालं काढली आणि ते मिक्सरला घालून थोडंसं दूध घालून वाटून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचंय आणि आपल्याला ते भाजून घ्यायचंय व्यवस्थित. ते बदाम पाट्यावर नाही वाटू शकत. आता जमाना बदलला म्हणून बदलला. सांगितलं असतं पाट्यावर वाटायला तर जरा घरी सांगता आलं असतं पाट्यावर. पाट्यावर. हा, त्यातली चव वेगळी. हरकत नाही ना. मग तुम्ही म्हणजे मलाच म्हणजे मीच सांगून मलाच कामाला लावणार ती. नको नको, तू मिक्सरच भराय. असं व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं. हे वा वा. अगदी पौष्टिक, म्हणजे एकदम रिच डिश आहे ही आपली. तुम्ही लहान असताना दहीहंडी वगैरे साजरी करायचा, जरा आठवण एखादी सांगा ना, आवडेल आम्हाला ऐकायला. मोठा तो किस्सा धमाल आहे. म्हणजे मी राहायचो वडाळा बीपीडी कॉलनी, नाडकर्णी पार्क. तर तिकडे आम्ही खूप जास्त वस्ती आहे, कामगार वस्ती. त्यामुळे तिथे प्रत्येक बिल्डिंगचे एक दहीहंडी व्हायची. मग आम्ही रात्रभर तो पाला सगळा आंब्याचा तो आणायचो आणि मग ते एकदा आम्ही घेतलं. रात्री फुलं गोंड्याची वगैरे ती माळ बनवायची होती म्हणून रात्रभर जागे. आणि एका मुलाने काय केलं, पाला पाचोळा असतो ना तो आदिवासी गुंडाळतात तसा गुंडाळला आणि एका टेम्पोच्या मागे लपून बसला. आणि तिथून जी लोक यायची कामगार बीपीडीचे, ते तिकडून असे जायचे ते आमच्या गल्लीतून, आणि तो टेम्पोच्या मागे लपला. आणि आम्ही म्हटलं तो येतोय माणूस. तो मस्त असा टोपी घालून एकटाच चाललेला रात्री 12-12:30च्या दरम्यान. आणि हा लपला होता पाला पाचोळा घालून. तो आला तसा भा केलं त्याला. तो जो घाबरला आणि आम्ही सगळे लपलो आधी बिल्डिंगच्या खाली. नंतर तो सुरू झाला एकदम मनाचे श्लोक. ते आता मी तुम्हाला सांगू शकत नाही ते श्लोक. असा सुरू झाला. आम्ही लपून उद्या दहीहंडी कधी होते बघतो मी येतोच तिकडे, वाटत लावतो. आम्ही घाबरलो, कशाला सकाळी उठून लवकर आम्ही येतोय. आणि दहीहंडीत अजून एक प्रकार म्हणजे खाली एकदम उभं राहायचं बेसला. तर ते एकदा राहिलो आम्ही, तर तिथे खूपच झालं ना. आधी बरं वाटायचं वरचा थर चढल्यावर, त्याच्यावर चढले की संपलो. कारण आम्ही कधी प्रॅक्टिस नाही केली, काही नाही. हे सगळं जायचं, सोलवटून निघायचं सगळं. नंतर बोलले हे बरोबर नाही, दुसऱ्या थराला जाऊ. म्हणून दुसरा थर गेला तर तिथेही पाय बी असे कापायला लागले. आता काही खरं नाही. आणि ती कधी उभे राहिलीच नाही आमची हंडी. आम्ही असताना आम्ही काही हालचाल करायचो नाही, आमचे काही थर वाढायचे नाही, दहीहंडीच आमच्यापर्यंत यायची. आणि मग आम्ही ती फोडायचो, वा वा फुटली म्हणून आनंद व्यक्त करायचो. बस अशी धमाल. आता आपण ह्याच्यात पुन्हा थोडंसं तूप घालूया, कारण हे थोडं थोडं तूप घालायचं आपल्याला, एकदम नाही घालायचंय. कसं आहे ना ताई, मला ना गोड खायला आवडतं. हो ना. पण असा घरी नाही बनवला.
पण हे मला जमेल असं वाटतंय कारण फारच कमी साहित्य आहे. पण ते ना तेवढं फक्त गपचूप एकटा असताना केलेलं मला आवडतं. कारण त्याचं बरं गोडचं गोडच झालंय का काय अजून झालंय ते मलाच कळेल ना. हे बायकोने बघितलं तर संपलंच. मग स्वतः येतं एवढं तर बनवून घ्या. बरोबर. मग त्यामुळे मी याच्यात पडत नाही कारण याचं माझं क्रॉस आहे थोडं. भाऊ, तुमचा पिक्चर रिलीज होतोय 11 सप्टेंबरला, वाजलाच पाहिजे. एवढंसं नाव थोडंसं असं वेगळं वाटतंय, तर जरा सांगा ना ह्याच्याबद्दल काय आहे. वाजलाच पाहिजे हा सिनेमा की गेम असं आमचं ॲक्च्युली टायटल आहे. ते ॲक्च्युली दादा कोंडकेंना समर्पित असा हा चित्रपट आहे. आणि खूप वर्षांनी असा फ्लेवर येतोय परत त्यानिमित्ताने. आणि त्यात मी एक प्रोड्युसरची भूमिका करतोय. आणि असे अनेक प्रोड्युसर आहेत जे इंडस्ट्रीला नको आहेत, की ज्यांना काही घेणं देणंच नाही आहे, फक्त पैसा आहे आणि चित्रपट काढतायत. आणि यांना बळी पडणारे आताचे तरुण मुलं की जी खरंच काहीतरी क्रिएटिव्ह करू पाहतात पण त्यांच्या जाळ्यात सापडतात. त्यांना नाव हवं असतं पण बिचारे करतात आणि त्यांचे काय हाल होतात. तो प्रोड्युसरचा चित्रपट बनतो की नाही, ती सगळी धमाल हे सगळं मनोरंजनातून दाखवलंय. आता आपण साखर घालूया अगोदर आणि हे आपलं तूप जो उरलेलं आहे तेही घालून घेऊया. यात पाणी नाही टाकलं ना? नाही, पाणीची गरजच नाही ह्याला. आता त्या साखरेचं पाणी सुटणार त्याला आणि त्याच्यामध्ये तो आपल्याला शिजवायचा आहे. कसं आहे ना भाऊ, की रेसिपी कुठची असेल तरी पेशन्स आणि मेहनत हे पाहिजे. पण आपला जो आजकालचा तरुण वर्ग आहे तो एकदम तो इन्स्टंट आहे ना, पटकन सगळं हवं असतं. स्ट्रगल केल्याशिवाय काही मिळत नाही. तसंच अभिनयातही खूप स्ट्रगल असतं नाही का? नाही, खरं आहे की आत्ताचा जो एक तरुण पिढीच पूर्ण म्हणा सगळं अवेलेबल आहे. त्याच्यामुळे त्यांना वाटतं आपण डायरेक्ट टी व्हीवर दिसावं जेणेकरून फेमस होईन आणि मग माझे ऑटोग्राफ घेतील, मग मला लोक ओळखतील. पूर्वी काय होतं, मी अभ्यास करून फेमस होईन, मी एवढे टक्के घेऊन फेमस होईल. आता आमच्या क्षेत्रात असं आलं अरे हे टी व्हीवर दिसतात, ह्यांना काही शिकायची गरज नसेल. पण तसं नाही आहे. त्यात सुद्धा मेहनत आहे, कोर्सेस आहेत आणि त्याची एक तपश्चर्या आहे की जी खूप वर्षे करावी लागते. त्यानंतर कुठे थोडंसं येतं. आणि मी तरुण पिढीला एवढंच सांगेन की तुम्ही खूप विचार करून या क्षेत्राकडे वळा. कारण याच्यात इन्स्टंट मनी नाही आहे. फेमस होणं हेही जास्त टिकणारं नाही, मोहमाया आहे ही. आणि ही जेवढी तुम्हाला भुलवेल तेवढे तुम्ही भुलत जाल, पण तुम्हाला कळणार नाही सत्यता काय आहे. आणि ती सत्यता तुम्हाला पडताळून बघायची असेल तर तुम्ही नाटक, एकांकिका इथून सुरुवात करा. तुम्हाला कळेल की काय आहे या क्षेत्रात, असं मला म्हणायचं. आता आपण ह्यात वेलची पूड टाकूया. एक साधारण तुम्हाला जसं आवडेल तशी स्वादानुसार थोडीशी. वा. कारण गोड पदार्थ म्हटलं की ती वेलची पूड आलीच पाहिजे. आणि भाऊ, जसं आता आपण ह्या पदार्थामध्ये वेलची पूड टाकली, चला हवा हे उद्याच्या सेटवरती मला वाटतं तुम्ही ज्याप्रमाणे त्या रेसिपीला, म्हणजे आम्ही ह्या रेसिपीला स्वाद आणतो तसं तुम्ही त्या एपिसोडला स्वाद आणत असता. तुमच्याशिवाय काय मजा नाही. आम्हाला एवढा हसू येतो, तर तुम्हाला करताना काय हसू वगैरे येतं की नाही का? म्हणजे कसं काय सांगा. एवढे हसतो ना आम्ही, म्हणजे एवढं हसून घेतो की टेकला आपल्याला हसता आलं नाही पाहिजे, पण नाही होत, तिथे काहीतरी वेगळं घडतं. आता ते एडिट असल्यामुळे करतात ना जेव्हा एडिट, तर त्यात दिसत नाही ते. आणि कधी कधी एडिट होऊच शकत नाही, अशा याच्यात आम्ही अडकतो. तिथे दिसतं ते कंट्रोल होत नाही. जेव्हा वाचत असतो, स्किट तयार होतं ना तेव्हाच. मग साबळेंच्या डोक्यात ती कल्पना आलेली असते, त्याला डेव्हलप करण्याचं काम आम्ही सगळे करतो. आणि त्याच्यात एक एक जे काय आयडिया निघतात, एक एक जे काय पंच निघतात, आणि तिथे जे हसतो ना ते विसरूच शकत नाही आम्ही. आत्ता एक जस्ट रिसेंट आम्ही एपिसोड केला आहे बुवा बाजीवर, तर तिकडे मला एवढं हसायला येत होतं की मी नाही कंट्रोल करू शकत. त्यामुळे सगळ्या आयडिया कराव्या लागतात कधी कधी, की मला जर हसायचं झालं तर मी असं, तुम्हाला कळणार नाही मी हसतोय असं. एकतर तोंडच लपवायचं जिथे कॅमेरा आपल्याला कॅच करणार नाही, असं. ह्या सगळ्या क्लुप्त्या कराव्या लागतात. मी तर सांगतोय एपिसोड चालू असताना प्लीज जेवू नका, असे फोन आलेत मला. अरे मला ठसका लागला होता, वाट लागली होती, हॉस्पिटलला जायची पाळी आली होती. त्यामुळे खूप धमाल असते हो, खूप धमाल. आपला झालेला आहे बदामाचा हलवा तयार. पण हा जरासा थंड करून खायचा आहे. बरं भाऊ, मला असं म्हणायचंय
की आता आपला दही हंडी अगदी म्हणजे व्यावसायिक स्वरूप त्याला आलेलं आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय? पूर्वीची दहीहंडी जी होती ती आम्ही बघितली, पण अशा प्रकारे काही नव्हतं त्यावेळी. हंड्या बघायला जायची लोक. आत्ता ना वाटेल तेवढे प्राईज लावतात. माझी एवढ्या लाखाची तर माझी एवढी. थर वाढायला लागलेत आणि ते थर एवढे भयानक आहेत आता की ती थ्रिल बघायला लोक आता जातात. हंडी राहिली बाजूला. आणि अजून एक थ्रिल म्हणजे काय की एक लहान मूल हंडी फोडायला वापरतात. टीव्हीवर बघताना थरका बुडतो. दहीहंडी दहीहंडी राहू द्या, सगळ्यांना बघता येईल अशी राहू द्या, एन्जॉय करता येईल अशी राहू द्या. त्यामुळे कृपा करून लहान मुलांना दहीहंडी फोडायला कृपा करून त्यांचा वापर करू नका. बदामाचा हलवा, त्याच्यावरती पिस्ता डेकोरेशन केलेला आहे. वा वा. बरं पप्पा, पप्पा चाखून बघता का तुम्ही बदामाचा हलवा? पप्पा पप्पा अच्छा अच्छा. अरे वा, कसा झालाय हलवा? म्हणजे मी केलाय तो? नाही नाही, हा मी केलाय. हे माझं किचन आहे. अहो हे माझं आहे. मी असं काय करते, माझ्या किचन मध्ये आलं तरी मलाच सांगते ते माझं. बरं बरं भाऊ, हा आवडलं का? आता कसा भाऊ? नाही तर मी तुम्हाला आता सांगणार होतो मी रेणुका शहाणे, मी ओळखतो. बरोबर. तर आता हा हलवा मी खाणार आहे, बदामाचा हलवा. आणि हा बनवायला मी शिकलेलो आहे ऑलरेडी इथे आत्ता. पण हे मी बायकोला नाही सांगणार आहे. तिच्यापासून लपून हे सगळं मी करणार आहे. पण तुम्हाला उघडपणे शिकायचं असेल तर तुम्ही रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, हे सगळं तुम्हाला शिकायचं असेल सोपं, मस्त आणि रुचकर. खरंच सांगतो, मला काय वाटतं म्हणजे माझी बायको सुद्धा हे बघते, हां तेव्हाच चांगलं जेवण बनवते. खरंच ताई. हो ना? ना तरी बोललं काय काय पदार्थ फार वेगळे टेस्ट लागते आता. आणि हे तिला मला डाऊट आहे, ती हा कार्यक्रम बघते, रुचकर मेजवानी. या भाऊ. हा वा वा वा, ग्रेट. ताई तुम्ही आमचा वाजलाच पाहिजे. नक्की. हा चित्रपट बघायला या. नक्की. मी तिकडे तुम्हाला हलवा मी बनवून आणेन. बरं, पक्का. पक्का म्हणजे तुम्हीच खायचा, म्हणजे सगळ्या लोकांसाठी ना. मी फक्त ताईंना सांगितले आणि एवढ्यांना नाही देऊ शकत मी. त्यामुळे खरंच तुम्ही या. चित्रपट अप्रतिम, हलवा अप्रतिम. वा ताई. थँक्यू. हम्म.